गीता, तुम्हारा पूरा नाम, पिताजी माताजी का नाम, गांव, तुम्हारा जन्म कब हुआ, तुम्हारा थोड़ा बचपन की थोड़ी बातें, ये सब बताओगे? हं. माझं नाव गीता मुरलीधर वसावे. वडिलांचं नाव मुरलीधर सिका वसावे. आईचं नाव ताराबाई मुरलीधर वसावे. आमचं जुनं गाव निमगव्हाण, तालुका दळगाव, जिल्हा नंदुरबार होता. आता तिथून पुनर्वसन झालं, वडशील पुनर्वसन, शोभानगर वडशील पुनर्वसन, तालुका शहाद्यामध्ये. आणि जुन्या गावाला असताना आम्ही, म्हणजे माझं जे बालपण, म्हणजे जन्माचं गाव होतं निमगव्हाण, तिथंच माझा जन्म झाला. आधी तर नोंदण्यात जन्माची नोंदी तर होतच नव्हत्या, परंतु आईवडिलांच्या अंदाजाप्रमाणे मला जेव्हा शाळेत ठेवलं गेलं, आई-वडील थोडेफार शिकलेले होते. वडील आणि काका, केशव काका, केवलसिंग भाऊ यांच्या सगळ्या च्या पुढाकारानेच मला तिथल्या जवळपासच्या आश्रमशाळेमध्ये शाळेत टाकण्यात आलं आणि माझं तिथूनच म्हणजे शाळेची सुरुवात झाली. आश्रमशाळा रोशमाड खुर्द येथे माझं शिक्षण झालं. 1ली ते 7वीपर्यंत तिथं शाळा आहे आणि तिथं माझं 7वीपर्यंत शिक्षण झालं आणि पुढचं शिक्षण तालुक्याच्या ठिकाणी दडगाव येथे झालं. ते शाळेत टाकताना भरपूर अडचणी आल्या असतील, कारण आधी तर आमच्या दुर्गम भागामध्ये कागदपत्री नव्हत्याच, कारण काही सरकारी नोंदीच होत नव्हत्या. त्या असं अंदाजे आईवडिलांच्या याच्याप्रमाणेच ते नोंदी झाल्या आणि शाळेत ठेवण्यात आलं. तर मग त्यांच्या अनुभवाने मग ती रोशमाळ खुर्द म्हणजे ग्रामपंचायतचंच गाव आहे आमचं, तिथं आश्रमशाळा आहे, तिथं टाकलं. ती शाळा कमीत कमी 10 किलोमीटरवरती असेल, 10-11 किलोमीटरवरती. डोंगराळ भाग असल्यामुळे पायी पायी जावं लागतं. नदी नाल्यामध्ये उतरून हे पार करावं लागतं. तिथं रस्त्याचं काही सुविधा नाही, काही नाही. कितने साल की तुम्हारी उम्र थी तब तुमको डाला वहाँ? म्हणजे तिथं अंदाजच नाही ना, नोंदण्याच होत नव्हत्या. मग अंदाजे वय टाकून किती बी मोठा असला, 10 वर्षाचा बी असला तरी पहिलीत. त्याच्याप्रमाणेच माझी जन्मतारीख आहे 20/6/77. तो तुमको जब छोड़ने गए तो कौन छोड़ने गया था, और तुमको अच्छा लगा था क्या, कि और लड़कियां भी थी क्या? हा, मुली होत्या माझ्याबरोबर. काकाचीच मुलगी होती, सायली. म्हणजे घरचं नाव तिचं सायली आहे, शाळेत तिचं शांती नाव होतं. सायली, मानी अशा आम्ही 3 मुली होत्या. त्यांच्यापैकी सायली 4थीपर्यंत शिकली आणि मी पुढचं शिक्षण पण केलं. असं म्हणजे निवासी शाळा होती, आश्रमशाळा. अधूनमधून शनिवार रविवारी आम्ही घरी येऊन जायचं, असं करायचं. आणि तिथं कारण सुरुवातच असल्यामुळे आम्हाला शाळेत राहायचं हे बी नव्हतं ना. मग कधी मधी शाळेत शिकणं हे सवयच नाही. कधी येऊन जायचं, कधी. पण तिथली शाळा एकदम हे होती. शिक्षक आश्रमशाळा जरी असली तरी, सरकारी असली तरी, ती पण शिक्षक दारू पिऊन यायचे. जेमतेम मुश्किलमध्येच आम्ही शिक्षण घेतलं तिथं पण, दुर्गम भागामध्ये. कधी शिक्षक शिकवतच नाही, खूप मारायचे एकदम. मुलांना प्रेमात हे घेऊन जायचं ना. आम्ही आहे तसं फिरतच राहायचं, असं जेमतेमच शिक्षण घेतलं तिथून पढ़ाते पण. नहीं? नाही, आता पण त्याच परिस्थितीमध्ये आहे ती शाळा. पण आमचं कसं काय शिक्षण झालं असेल काय, ते आईवडिलांच्याच याच्यातूनच. आणि काका हे शिकलेले असल्यामुळे गरिबी मग शिकवायचे. मग त्याच्यामुळेच मग पुढचं शिक्षण असं. 7वी असतानाच पुढचं शिक्षण दडगावला. मग वाचता सुद्धा यायचं नाही मला. मी 7वीला जेव्हा होती तेव्हा मराठी सुद्धा वाचता येत नव्हतं. अशी शाळा होती तिथं रोशमाळ. आता पण त्या परिस्थितीमध्ये आहे. आपलं जीवन शाळेची पोरं हुशार आहे, दुसरीची पोरं 7वीच्या पोरांना मानणार नाही. सरकारी शाळा असेल. फिर क्या हुआ 7वीं के बाद? 7वी मग पुढचं शिक्षण दडगावला, म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी SV ठकार म्हणून शाळा आहे. तिथं माझं 7वी ते 12वी पर्यंत केलं. 12वी नंतर परत शिक्षण म्हणजे नंतर घेतलं.
12वी 2-4 वर्ष फेल असल्यामुळे घरी राहिली मी. मग घरी असतानाच अधूनमधून शिक्षण घेताना 7वी-8वीला असतानाच म्हणजे आपलं हे सरदार सरोवरमुळे गाव बुडीताखाली जातो बा असं म्हणजे तेव्हा समजदार नव्हताच आम्ही, पण तरी ताई वगैरे येत असताना म्हणजे मीटिंग होते तेव्हा आम्ही जाऊन बसायचं अधूनमधून. सुट्ट्यामध्ये सुट्ट्या असतात तेव्हा मग ताईंच्या मीटिंगमध्ये बसायचं, ऐकायचं. तेव्हाच मी पहिल्यांदाच 9वीला असताना मी पहिल्यांदाच पहिल्या मीटिंगमध्ये गेली इकडं. धुळ्याच्या लाठीचार्ज जेव्हा झालं ना तेव्हा इथं निमगव्हाणला जेव्हा सर्वेक्षण होत होतं, निमगव्हाण डोमखेडी सगळ्या गावांना वगैरे पोलीस लोक वगैरे आले तेव्हा आम्ही आमच्या शिवारावर होतो. आमचं सर्वेक्षण नाही हे झालं पाहिजे, व्यवस्थित करायचं असेल तर सगळ्यांचं हे व्यवस्थित बसून केल्याशिवाय करणार नाही बा असं म्हणून आमच्या शिवारावरती आम्ही बसलो. तर पोलीसवाले जबरदस्ती आले, मग लाठीचार्ज गोळीबार चालवला. त्याच्यामध्ये आमचा एक सुरुंगचा एक पोरगा वारला, रेहमल वसावे म्हणून, त्या गोळीबारमध्ये. आणि तिथून मग आम्ही आमचा पोरगा गोळीबारमध्ये गेला म्हणून आम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी मोर्चा वगैरे काढला. आम्ही तिथं खूप लाठीचार्ज झाला, त्याच्यामध्ये आम्ही पण होतो. सगळे गावकरी ताई सगळ्यांना खूप मारहाण लाठीचार्ज झाला. तिथं 9वीमध्ये होतो तेव्हा पहिल्यांदा तिथं लाठीचार्जमध्ये मारलं बी. आणि तेव्हा आम्ही जेलमध्ये गेलो, पहिल्यांदा जेलमध्ये गेलो आम्ही. तिथं 4-5 दिवस जेलमध्ये होतो धुळ्याला, कारागृह एक मध्ये. गोलीबार चला तब तुम थी वहाँ? हा होतो ना. आम्ही सगळं म्हणजे एकीकडून आम्ही मुली सगळ्या येत होतं असं लाईन. निमगव्हाण डोमखेडीच्या मुली एकत्र, चला बा, मी त्यांच्या पुढेच होते, चला बा जायचं बा आपण बी. मग तसंच फटाके फोडत असतील असं वाटलं आम्हाला. मग मला वाटलं मुलींना सगळे लपून जा बा, असं उंच उंच गवत होतं तिथं आमच्या शिवारावरती. मग सगळ्या पोरी आम्ही लाईनमध्ये येत होतो. मग तिथून मग सगळ्या पोरींनी असं लोडून जा बा असं लोडायला लावून दिलं. मी सगळ्या पोरी आम्ही असं रस्त्यामध्ये एक लाईनमध्ये येत होतं, सगळ्या पोरी आम्ही असं आडवे पडून गेलो. आणि तेव्हाच गोळीबार चालू होता. असं वरून असं गोळीबार चालू असतानाच हे लहान लहान पोरं वरती टेकडीवर होते, निवृत्ती, सोपान, हे ज्ञानेश्वर, हे असे टेकडीवर होते. आम्ही पोरी असं खालून लाईनवरून असं रस्त्याने येत होतो. आणि तेवढ्यातच हा पोरगा म्हणजे रेहमलला कोणीतरी याला गोळीबार झाला आणि असं आवाज आला. मग आम्ही एकदम तिथे एक मोहाचं झाड होतं तिथे बसलो, बा कोणाला तरी लागलं म्हणे. तेवढ्यात हे डेडली बाई आली मधून पडत. डेडली बाई म्हणे कोणाला तरी गोळीबार झाला म्हणे. मग तिथून आम्ही पोलीस लोक चालले गेले वापस. मग आम्ही परत तिथं बघायला गेलो तर रेहमल वसावेचं हे झालं होतं, मृत्यू झालेला होता तेव्हा. तिथूनच मग नंतर 93 सालीच वाटतं मला, नंतर मग तिथून मुंबईला गेलो होतो. मुंबईवरून मग मणिबेलीला पहिलीच मीटिंग होती वाटतं, त्या वावी पाड्याला. तिथं शाळा पण होती, मला काही आठवत नाही, पण ते तडवी लोक पण होते आपले तिथं आदिवासी. मग तिथं गेलो तेव्हा डूब वगैरे आलेली होती, झाडं वगैरे डुबलेली पाहिली, मंदिर वगैरे डुबलेलं पण पाहिलं मी. तिथं गेलं, मला वाटतं तुम्हीच होते आणि आपली भेट झाली असं वाटतं. मी तुमच्या सोबत होते. केवलसिंग भाऊंबरोबर गेली मी पहिल्या मीटिंगमध्ये. तेव्हा काय मला समजत बी नव्हतं काय, मी माझं स्वतःचं नाव उभं राहून सांगायला सुद्धा घाबरायची परिस्थितीमध्ये होती मला, कारण काहीच समजत नव्हतं ना, हिंमतच नव्हती कसं सांगायचं बा नाव, घाबरायची मी खूप. मग तिथून मीटिंगमधून परत आलो आम्ही. असं बोला डाया होता सोबत, बोला डाया, केवलसिंग भाऊ, असं आम्ही 3 दिवस काहीतरी मणिबिलीला होतो. जे आधीची लढाई कशी झाली मणिबिलीला वगैरे ती पूर्ण केवलसिंग भाऊनी मला जंगलात जाऊन पण दाखवलं. आठवण आहे मला, कारण ते तिथली लढाई, इथून तंबू काढले, आपल्या लोकांचं हे घरं मोडली, सगळं केवलसिंग भाऊनी मला तिथली परिस्थिती, त्या नदीच्या किनारचं सगळं सांगितलं. मी काही पाहिलं नव्हतं, परंतु केवलसिंग भाऊनी सगळी माहिती दिली मला तिथली. आणि तिथं सगळे डूब आलेली होती, ते पाण्याखाली होतं तेव्हा.
पण मला सगळं जी घटना घडली, ते लढाई कशी केली ते माहिती सगळी सांगितली. आम्ही कुठे लपलो होतो, पोलीस लोकांनी जंगलामधून कसं आणलं होतं आम्हाला, आपल्या लोकांना, कार्यकर्त्यांना. आपले कार्यकर्ते कसे येत होते नदीमधून, डुंगीमधून कसे उतरायचे, काय परिस्थिती होती, ते सगळं केवलसिंग भाऊनी मला तिथली माहिती सांगितली. तेव्हापासून मला म्हणजे थोडं वाटलं बा आपण बी काहीतरी फिरायला पाहिजे असं. कौन कौन गया था तुम तेव्हा लड़कियों में? मी पहिलीच मुलगी, तेव्हा मी एकटीच गेली होती. त्या आधी हे काकी, आनंदी काकी, आई, डेडलीबाई हे फिरायचे आधी, पण मुलींमध्ये तेवढं कोण हे नाही माहित. मी पहिल्यांदाच गेली होती केवलसिंग भाऊंबरोबर. ते तर बघून मला असं वाटलं की हीच परिस्थिती आपल्याकडे बी येईल बा, कारण हे आणि यांचं दुःख आणि आपलं दुःख तर एकच आहे. कारण सगळं त्यांची घरं डुबलेली, सगळे शेती, झाडं सगळं डुबलेलंच पाहिलं. हीच परिस्थिती आपल्यावर पण येईल हे वाटलं. मग चला बा आपण बी फिरायला पाहिजे किंवा असं. मला तर तेव्हा मी शाळा करत होती. शाळा करत असताना मी अधूनमधून मोर्चामध्ये जायला लागली. मग कुठे मीटिंग राहिली तर मग मीटिंगमध्ये बसून ऐकायला लागली. हो बा, हे ऐकायला पाहिजे आपण बी असं म्हणून. ताईंची मीटिंग राहिली तर नेहमी मी जायची. केवलसिंग भाऊंच्या मागे मागे फिरायची, काकांच्या मागे फिरायची. कसं फिरायचं, कसं बोलायचं, मी यांच्या तोंडाकडे बघत राहायची. मला बी असं बोलता यायला पाहिजे असं मला स्वतःला वाटायला लागलं. फिर वापस आके क्या तिथून आल्यानंतर मला वाटतं मुंबईला मोर्चा होता. पहिल्यांदाच मी मुंबईला गेली होती तेव्हा 93 साली. मला काही आठवत नाही पण कसली मीटिंग काय, पण मी लहान असताना तेव्हा पहिल्यांदा ती जागा पण आठवत नाही मला, ती कुठली जागा असावी. पण मोठा मोर्चा होता. आम्ही जवळजवळ 13 दिवस होतो तिथं. कसं गेलो असतील आम्ही तर कधी मध्ये गाडीमध्ये बसणं, रेल्वे कधी पाहिली नाही आम्ही. पहिल्यांदाच लहान असताना म्हणजे चला बापा मुंबई बघायची म्हणून गेलो आम्ही मुंबईला मोर्चामध्ये. मग अचानक गेले असल्यामुळे अचानक तिथलं शहरीचं वातावरण, मग अचानक सगळे आजारी पडून गेलो आम्ही. मग त्या परिस्थितीमध्ये 13-14 दिवस राहिलंच असेल. म्हणजे कुठे आपण राहून जाऊ का काय, किंवा काय कुठे पडून जाऊ असं वाटायचं. भीती होती. कधी मध्ये रेल्वे पाहिलीच नाही ना आम्ही, गाड्या बी पाहिल्या नाही, तेव्हा लहानच होतो. सगळ्या मुली होत्या. आम्ही निमगवान डोमखेडीच्या, अठ्ठीथू आणि कडच्या मुली पण होत्या. नेवाली बाई होती, डेडली बाई, आणि हे पोरी सगळ्या खियाली, सायली, वतली, हे सगळ्या पोरी होत्या. ओसी. ये महिलाएं और लड़कियों को ले जाने का, तैयार करने का काम कौन करता था? तेव्हा तर हे आपले कार्यकर्ते होत्या. अरुंधती ताई होत्या, ताई, मेधाताई. असं मीटिंग सांगून दिलं का मग चला मुंबईला जायचं म्हणून कार्यकर्ते होते आपले. मिलिंद भाऊ होते, महेश शर्मा, आणि हे चंपालाल भाऊ वगैरे सगळेच आधीचे कार्यकर्ते. आजारी पडले म्हणजे काय काय हो गया? म्हणजे अचानकच आम्हाला तिथलं वातावरण नाही ना, इथं एकदम अतिदुर्गम भागामध्ये झाडांचं आणि तिथं एकदम गाड्यांचा आवाज याच्यामुळे सहन होत झालं नाही आम्हाला ते. मग एकदम आजारी पडून गेलो किंवा घाबरून असं. आपलं इथलं जेवणाचा फरक असतो. ज्वारीची भाकर, तिथं एकदम तेलकट खाणं आणि वातावरणामुळे त्यामुळे फरक पडला. ते आजारी पडले लोक. तिथून काहीच दिवसांनी मग हे सर्वेक्षणाचं हे आलं. तेव्हाच मग हे चिचखडीचं वगैरे गोळीबार आणि हे झालं. नंतर मग तिथून हे गोळीबार झाल्यानंतर आम्ही मला तरी वाटतं 19 ऑक्टोबर आमचा नंदुरबार आपला धुळे जिल्हा होता तेव्हा. धुळे जिल्ह्याला आम्ही चला बा आपण सांगायला पाहिजे, आपलं एक जवान परगा पोलिसांनी मारून टाकला, तर मग आपण काहीतरी करायला पाहिजे. आपला काही गुन्हा नसताना सुद्धा आपण आपल्याला हे केलं सरकारने, तर मग आपण काहीतरी सरकारला सांगायला पाहिजे बा असं म्हणून जिल्ह्याच्या ठिकाणी मोर्चा काढला. मोर्चा काढला असताना तिथं खूप लाठीचार्ज झाला आम्हाला. जिल्ह्याच्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला खूप मारलं आम्हाला.
त्याच्यामध्ये त्या मोर्चामध्ये आम्ही सगळेच आमचे घरचे लोक, आई वडील पण, मीरा, मी, काका सगळेच गेलो होतो. मेधाताई पण होत्या. मेधाताईनं पण खूप मारलं, सगळ्यांनाच खूप मारलं, गावच्या लोकांना, कार्यकर्त्यांना. कोणाची हात मोडून टाकले, कोणाचे पाय मोडून टाकले, कोणाचं डोकं फोडून टाकलं, कोणाचं नाक फोडून टाकलं. असं खूपच मारलं होतं सरकारने, म्हणजे पोलीसवाल्यांनी. मग कोणी दवाखान्यात, कोणी जे थोडेफार चांगले होते त्यांना जेलमध्ये टाकलं. तुमको भी? हा, आम्ही जेलमध्ये होतो. पर तुम्हारी उम्र कम नहीं थी? तेव्हा माझी वय बसत नव्हती तरी बी मला जेलमध्ये टाकलं. पहिल्यांदा मला जेलमध्ये टाकलं. तुम्हारे साथ और भी लड़कियां थी? ताई होत्या, आनंदी काकी आणि पिंजारीबाई होती. एक माडेची दर्मीबाई म्हणून होती, पिंजारीबाईची नणंद होती. तिकडच्या आम्ही एवढे होते आणि बाकी आपल्या मध्य प्रदेशच्या अरुंधती ताई होत्या. तुमको अनुभव जेल का क्या हुआ? तेव्हा आम्ही 5 दिवस जेलमध्ये होतो. पण कारण आपण तर काही चुकी तर नाही केली, त्यामुळे भीतीत नव्हती. त्या ताई पण आहे, आपल्या सगळ्या बाया मुली पण आहे, तर कशाला भीती वाटणार, म्हणून भीती नव्हती. पण एवढंच की वय नसताना असं वाटायचं मला. कोणी बाहेर तर कोणी पाहू शकत नव्हतं, परंतु आम्हीच आमचं जे हे लाठीचार झालं, गोळीबार झालं, ते आम्ही मध्ये नाटक करायचं, ताई वगैरे आणि आपल्या बाया ज्या होत्या त्या मध्य प्रदेशच्या आणि आपल्या इकडच्या महाराष्ट्रातल्या, आम्ही नाटक करायचो तिथले. म्हणजे तिथले जे जेलर होते ते त्यांना समजायला पाहिजे बा आपण काय करतो किंवा झालं काय आहे याच्यामुळे, खरं घटना ते आपण यांना नाटकमध्ये हे करून दाखवू बा, असं म्हणून आम्ही जेलमध्ये असं नाटक करून दाखवायचो त्यांना, अशी हे झालं बा घटना असं म्हणून. तिथलं जेवण तर एकदम ते राबडी भेटायची. मी तर राबडी कधी ते ठीक आहे आपण राबडी खातो, पण एकदम जेलमधले ते बांडे, मी तर एकदम पहिल्यांदाच जेलमध्ये गेली. तर मग 2-1 दिवस जेवणच केलं नसेल मी, झोपच येत नाही ना. कारण जेलमध्ये अचानक जेलमध्ये ते कपडे कधीचे असतील ते कपडे बी घालायला दिले होते आम्हाला, पण ते कपडे नाही घातले आम्ही. इतके डास राहायचे ते जेलमध्ये, बापरे. आणि तिथे झाडं वगैरे राहायचे, त्रासच राहायचं. जेलमध्ये बी पाणी टाकायला लावायचं, सगळंच काम करायला लावायचे ते. तिथून सुटून परत आम्ही जुन्या गावी आलो. ते जे जुन्या गाव घरचे लोक होते त्यांना पण म्हणजे तिथं जुन्या गावाला येऊन पोलीसवाल्यांनी पकडलं होतं. म्हणजे घेराव करून जबरदस्ती सर्वेक्षण केलं असं आम्हाला कळलं तिथं जेलमध्ये असतानाच. मग परत आम्ही जेलमधून सुटल्यानंतर आमच्या घरी गेलो. गावच्या लोकांना घेराव करून सर्वेक्षण खोटं केलं म्हणे. गीता, तुमने धुलिया में तुम बेहोश हो गई, उतना मार खाया, उसके अलावा कहीं मार खाना जेल में तो तुम कई बार कितने 4-5 वेळा. पर मार और कहाँ खाया? नंदुरबारमध्ये आम्ही जेव्हा नंदुरबार जिल्हा नवीनच झाला तेव्हा आम्ही तिथं गेलो मोर्चा वगैरे घेऊन. तेव्हा आम्हाला एक्सपार्टी देण्यात आली होती जमीन. तेव्हा म्हणजे आम्ही जमीनच मागत होतो. आता काय हे जमीन दाखवा बा, जे तुमच्या कागदावर जमीन दाखवली जाते ती आम्हाला प्रत्यक्षात जमीन दाखवा म्हणून आम्ही तिथं कलेक्टर ऑफिसला गेलो. तिथं आम्हाला खूप म्हणजे SRP पोलिसांनी मारलं आणि बायांना केस ओढून हे केलं आणि जेंट्स पोलिसांनी सुद्धा लेडीजांना उचलून फेकलं, गाडीत टाकलं. खूप म्हणजे धक्का मुक्के असं खूपच मारलं तिथं नंदुरबारला पण. आणि जेलमध्ये घेऊन गेले आम्हाला नवापूरवरून परत अजून धुळ्याला जेलमध्ये टाकण्यात आलं तिथं. और कहीं मार खाया? तिथून धुळ्यामध्ये जेव्हा धुळ्यालाच लाठीचार्ज झाला तेव्हा पण खूप मारलं. माझी लहान बहीण मीरा होती, तिला तर खूप मारलं होतं, बेशुद्ध झाली होती ती आणि खूप डोक्याला सूज वगैरे आली तिला आणि आता सुद्धा तिला त्रास होतो डोक्याचा. म्हणजे खूप मार बसला ना तिला लाठीचार्ज मध्ये. ताई हे सगळं मारपीटमुळेच आम्ही सगळं धक्कामुक्कीमुळे पोलीसवाल्यांनी खूप मारहाण केली त्याच्यामुळेच
हे कंबर, कोणाची कंबर गेली, कोणाचे हात तुटले, असं त्रास होतच आहे आज पण. हे असतानाच एक गोष्ट राहिली. म्हणजे 1989 साली मी 7वीला होती. तेव्हाच म्हणजे एक म्हणजे तेव्हा चला बा आपल्या आंदोलनामुळेच कळलं की सरपंच किंवा ग्रामपंचायत सगळेही कोणी बी, सगळ्यांना अधिकार आहे. जो मतदार असतो त्यांना अधिकार असतो बा, उभा राहू शकतो बा, असं आपल्या म्हणजे आंदोलनामुळे, ताईंच्या याच्यामुळे सगळं कळलं. मग त्याच टायमाला एक माणूस तिथला रशमाडचा होता, लोटन सजना पावरा म्हणून. तो माणूस कमीत कमी 30 वर्षापर्यंत एकच सरपंच होता. तर मग त्याच वर्षी मतदानाला तयारी केली. मग आपण पण मतदान हे करायला पाहिजे. मग तेव्हा माझे वडीलच होते, मुरलीधर सिकावसा हे मेंबर. म्हणजे वडिलांचेच 8 मेंबर होते आणि म्हणजे दुसऱ्या पार्टीचे 5 मेंबर होते. 13 मेंबरची पंचायत होती ती. त्याच वर्षी मग ग्रामपंचायतची निवडणूक झाली. वडिलांच्याच म्हणजे बाजूने हे होतं, तेव्हा खूप दंगा झाला मोठा. आणि रस्त्यामधूनच मग हे मेंबर लोकांना मारहाण आणि दगडफेक हे झाल्यानंतर मग परत गेले बा ते. कारण मग नंतर तिथून दंगा केल्यामुळे पंचायतची निवडणूक खोटी करून घेतली त्यांनी, दुसऱ्या पार्टीवाल्यांनी. म्हणजे आम्ही निवडून आलो बा सरपंच म्हणून त्यांनी हे करून घेतलं. रशमाणवाल्यांनी खोटं अंगठे मारून जाहीर करून घेतलं की मी सरपंच झाला बा असं म्हणून. मग आपल्या लोकांनी, ताई, केशव काका यांनी जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन कलेक्टर साहेबांना अपील केली. मग तेव्हा परत अपील केल्यानंतर परत पुन्हा हे फेरनिवडणूक हे झाली. मग तेव्हा वडील सरपंच म्हणून निवडून आले 89 साली. त्याच वर्षी मग माझे वडील सरपंच झाले. त्याच वर्षी मग मला दडगावला टाकलं होतं. मग हॉस्टेलला नंबर लागलं होतं, मुलींच्या हॉस्टेलला, म्हणजे आदिवासी. ते दंग्यामुळेच मला काढून बी घेतलं आणि नंबर बी लागलं होतं. नंतर नंबर लागलं. आधी मला काढून घेतलं. मी 2-1 महिने घरी राहिले मी. म्हणजे काय, कधी तिथं शाळेत असताना कधी मारून बी टाकतील बा पोरांना बघून. एकटे यायचं जायचं, पायी वाट होती. कुठे काही कमी जास्त झालं तर कोण जबाबदारी. मग तिथले लोक थोडे दंग्यामुळे कोणी काय करून टाकणार याचा बी नेम नाही. मग तिथं फॉर्म भरला. मग तिथं नंबर लागलं. मुलींचं हॉस्टेल, आदिवासी मुलींचं हॉस्टेल. हो. कितना दूर था दड़गांव? म्हणजे दडगाव कमीत कमी 35 किलोमीटर असेल लिमगाववरून. पायी पायी येतो आम्ही तिथून. म्हणजे यायचं बी जायचं बी पायी पायीच. 7 वाजेपर्यंत निघतो. मग तिथून मग थकलो की बसायचं की असं करता करता 2-2:30-3 पर्यंत पोचतो आम्ही दडगावला. कोण कोण? असे गावकरी बी येतात. त्यांच्यासोबत एकटं येणं तर शक्यच नाही तिथं, कारण डोंगरामध्ये. अकेली? हा, नाही मीच होती ना, कारण त्या एरियामध्ये पहिली शिकलेली मुलगी मीच. मुलं बी होते पण ते काय राहिले नाही. मग मी एकटी पोरगी. असे कोणी दडगावला येत असेल त्यांच्यासोबत मग येऊन जातो. केवलसिंग भाऊ किंवा कोणी रावले दादा, मग त्यांच्यासोबत येऊन गेलो का मग ते मला सोडून देतात शाळेमध्ये. तो ऐसा क्यों कि वो क्षेत्र में कोई नहीं पढ़ रहा था, इतना दूर 30-35 किलोमीटर चल के जाना, तो तुम ही क्यों, ऐसा क्या कारण था कि तुम अकेली लड़की उस क्षेत्र में से, और गांव की कोई नहीं था साथ में? नाही, असं पहिल्या आधी मुलींना शाळेत ठेवायचेच नाही ना, कारण तिथल्या लोकांना अनुभवच नाही की मुलींना जास्त करून आमचे लोक मुलींना शिकवणं विरोधच करायचे आधी. काय फायदा बा मुलींना शिकवून, काय कामात येणार मुलगी. माझं कसं, कारण वडील शिकलेले होते, काका शिकलेले होते, भाऊ शिकलेले होते. त्यांना समजायचं की मुलींना पण शिकवायला पाहिजे. मला स्वतःला बी, मी बी अधूनमधून पडून यायची घरून, मी बी नाही शाळेत राहायची, पण तरी माझे वडील मला परत परत शाळेत ठेवायला जायचे. कोणी भाऊ जायचे, उचलून पण घेऊन जायचे मला शाळेत. मला आठवते सगळे, केवलसिंग भाऊ हे गणपत भाऊ हे सगळे मला उचलून घेऊन जायचे शाळेमध्ये. पडून यायची म्हणून, कारण सवय नाही ना आपल्याला शाळेत हे ते. मग तसं करून करून मला शिकवलं. मग नंतर दडगावला आल्यानंतर हो बा, आपल्यासारख्या मुली पण शिकतात बा, आपण बी शिकायला पाहिजे असं वाटलं. मग तेव्हा मग बरं वाटलं. घाबरून घाबरून मग थोडेफार वाचायला लागली मी थोडं थोडं.
मग पहिल्या वर्षी मी नापास बी नाही पास बी नाही असं मध्यम राहून गेले मी सपास. कारण मला वाचता येत नव्हतं ना. मी जेमतेम मग पुढच्या वर्गात टाकलं मला. मग नंतर 8वीत गेली मी. तेव्हा वाचता यायला लागलं मग थोडं थोडं. तिथं चांगलं शिक्षण आहे. SV ठकार दडगावला, SV ठकार माध्यमिक विद्यालय दडगाव. क्या हुआ? नाही मी तिथून मग अधूनमधून घाबरायची मी. मग हॉस्टेलमध्ये बी मुलींना बघून बघून शिकायची. तिथं बी जाऊन एकदम कोपऱ्यामध्ये बसायची मी. मला येणार नाही, सर लोक उठवतील असं म्हणून घाबरून जायची मी. मग एकदम मी पण लक्ष दिलं की हे काय शिकवतात काय बा असं म्हणून. मग जेमतेम मी मुलींना बघूनच हे याला काय म्हणतात त्याला काय म्हणतात मग तसं करत करत शिकली मग मी. मग नंतर असं बारावीची परीक्षा दिली तिथं हॉस्टेलमधूनच. मग त्या वर्षी एक विषय राहिला माझा 12वीमध्ये असतानाच. नंतर माझं पुढचं शिक्षण झालंच नाही कारण फेल झाल्यामुळे मी घरीच राहिली 2-4 वर्ष. मग घरी असतानाच मग आता काय करावं, माझं शिक्षण झालं, आता घरी काम करावं लागेल, नोकरी तर भेटत नाही, आता काय करायचं. तसं करता करता अधूनमधून मग मी तेव्हा दुष्काळ पण होता वाटतं 97-99-2000 असं काहीतरी. 97लाच मी 12वीला होती. त्यामध्ये एक वर्ष दुष्काळ होता. तेव्हा मजुरी वगैरे केली. मग तेव्हा आठवलं असं ताई वगैरे आल्या, तू हे नाही करायला पाहिजे, तू कार्यकर्ता बनायला पाहिजे, फिरायला पाहिजे असं. मग ताईने हे केलं. मग एवढं तेवढं करता करता मग तू शिकलेली आहे, 12वी झालेली आहे, आपलं काहीतरी करायला पाहिजे बा असं म्हणून ताईने सांगितलं. मग करता करता ताईने मला जवळ घेतलं. मग तसं करता करता मी घरी सोडून मग ताईंसोबतच सारखी फिरायला लागली. कुठे बी मीटिंग राहिली तर मी मीटिंगला जायला लागली, मोर्चामध्ये जायला लागली. मग मला अनुभव आला. मग ताईंच्या मागे राहिली मी. मग ताईने मला हिंमत दिली, तू हे काम करायला पाहिजे, ते काम करायला. मग कुठे मीटिंग राहिली काय तर मग मीटिंगमध्ये जायला लागली मी. असं गावामध्ये मीटिंग राहिली तर मुलींना गोळा करायचं किंवा मुलींनी बी ऐकायला पाहिजे बा. कुठं मुंबईला मीटिंग मोर्चा काढला तर मुंबईला बी जायला पाहिजे बा असं. मग मुलींना सांगायला फिरायची मी असं घरोघरी, आपण मुंबईला जायला पाहिजे, मोर्चा आहे असं. सिक्काला जायची, सुरुंगला बी जायची, डोमखेडीला, निमगव्हाणला असं. म्हणजे मुलींना सांगते मी असं आपण बी जायला पाहिजे बा. मग असं कुठं मीटिंग राहिली, मोर्चा राहिला तर मग मुली भरपूर निघायच्या, मग त्यांच्यामध्ये राहायचं. तेव्हा 97 साली ते मानवाधिकार यात्रा होती. त्या यात्रेमध्ये मी पहिल्यांदाच दिल्लीला गेली. दडगाववरून शहादा, दोंडाईचा करता मालेगाव असं मुक्काम करत करत आम्ही मुंबईला गेलो. नाशिक, निपाड, ठाणे असं करता करता मुंबईवरून मग दिल्ली असं मानवाधिकार यात्रेला गेलो. 2 दिवस का 3 दिवस काहीतरी राहिलं दिल्लीला वाटतं तेव्हा. तो ये सब घूमे तुम, डोंडाईचा, धडगाव, ये वो, तो पैदल पैदल रैली वगैरह? आम्ही असं मोर्चा वगैरे मोर्चामध्ये म्हणजे जिथं गाव आलं तिथं मग मोर्चा काढायचो गावामध्ये. म्हणजे सगळ्या मुलींना लाईन मध्ये लावायचं, बोर्ड वगैरे लावायचं, बोर्ड घेऊन जायचं आम्ही, घोषणा वगैरे द्यायचं, आपण बी बोलायला पाहिजे असं तसं. मग मुलींना शिकवायचं आम्ही, घोषणा द्यायचं बा. मग मी पुढे घोषणा द्यायची, माझ्या मागे मुली द्यायच्या असं. गीत पण सांगायचं आम्ही, कुठं मीटिंग वगैरे राहिली तर मग आदिवासी गीत आम्ही सांगायचं असं. सुरुवात गाण्यावरूनच होते मीटिंगची, त्यामुळे आदिवासी गाण्यांचं वगैरे बांधे बांधे किंवा जगर बिल जगबिलाला हे असे गाणे म्हणायचं आम्ही. काही केवलसिंग भाऊ हे आम्ही असं सगळे मिळूनच गाणं म्हणायचं. मुली एकदा म्हणायचं, मग मुलं एकदा, असं मिळून. मला सुरुवातीला तर घोषणा माहिती नव्हत्या पण लिहून घ्यायची मी. मग वाचून मग मी आधी मुलींना सांगून द्यायची, मी असं सांगेल तर माझ्या मागे असं सांगायचं, कारण मला वाचता लिहिता यायचं. मग मी आधी शिकवून द्यायची त्यांना. असं करून करून मग शिकलो आम्ही. जेवण तर आपले जिथं जिथं मुक्काम राहायचं तर जेवणाचं मग आपले लोक वगैरे हे मदत करतातच. पण पायी फिरणं, कधी पाणी भेटतं कधी नाही भेटत. सगळी लोक होती ना, भरपूर लोक म्हटल्यानंतर रॅली काढायची. मतलब कितने? म्हणजे
जवळजवळ तेव्हा किती 55-60 का कितीतरी गाड्या होत्या. जास्त असाव्या त्या वाटतं. ट्रकाज गाड्या, मग भरपूर लोक होते तिथले. मग एकदमच एका ठिकाणी राहणं, कारण प्रत्येक ठिकाणी पाणी अलग अलग. अचानक कुठं गाडीमधून उतरणं, मग शिकलेल्या पोरी दुसऱ्या नसल्यामुळे मग जो शिकलेला असेल तोच पाणी घेऊन आणतो, कोणी उतरायचं नाही, मग कोणी हारवून बिरवून जाणार, असं मग शहराची भीती असते ना. कारण आंघोळ करायचं वगैरे आपलं तर मग मोकळ्यामध्ये आंघोळ करायची सवय असते. तिथं शहरामध्ये कुठे एकदम आंघोळ करायचं काय, मग कुठे आंघोळ करायचं असेल तर मग पैसे देऊन किंवा असं होत असतं ना. मग काय करायचं बा असं वाटायचं. मग तरी एका ठिकाणी राहिल्यानंतर मग संध्याकाळच्या टायमाला मग एका ठिकाणी राहिलं की मग आंघोळीची व्यवस्था कुठे आहे, कुठं बाहेर जायची व्यवस्था आहे, सगळं बघून घ्यायचं. मग एकत्रच गोळा करून मग तुकड्या तुकड्या करून मग असं मुलींना घेऊन जायचं आम्ही. महिना 15 दिवस झाले असतील असं फिरण्यामध्येच. मग दिल्लीला पोहोच. गीता, मैं भी देखती थी कि कार्यक्रमों में दिल्ली बम्बई जैसे बड़े शहरों में फुटपाथ पर रहना, आदमियों को भी तो तकलीफ होती थी, नहाना धोना, संडास जाना, ये वो। तो महिला होने के नाते तुमको क्या लगता, क्या होता था और क्या स्थिति होती थी, ये जरा अगर वो कष्ट क्या होता था? लड़कियां हो, महिला तो फिर भी ठीक, पर जवान जवान लड़कियां, क्या कष्ट होता था तुमको सबको, ये जरा अगर बता सकती हो. ताई, आम्ही असं दिल्ली मुंबई असं मोर्चेला जेव्हा जातो तेव्हा गाडीमध्ये बसणं, बाहेर जाणं हे खूपच त्रास होत होता. रेल्वेमध्ये जाणं, रेल्वेपासून जेव्हा जिथून बसतो आम्ही निघतो तिथूनच गाडीमधून जातो आम्ही, ट्रक वगैरे करतो आणि जिथं रेल्वे जाते तिथपर्यंत रेल्वेमध्ये जातो. रेल्वेमध्ये बसल्यानंतर आम्हाला खूपच त्रास होत होता. पाण्याच्या पिण्यापासून तर संडासला जाण्यापासून खूपच त्रास होत होता. आणि तिथून गेल्यानंतर एकदम मोठ्या शहरामध्ये जाणं म्हणजे मुश्किलच होतं. कारण आमची बाया म्हणजे आमच्या गावामध्ये आम्ही आमच्या लोकांना किंवा बायांना बाहेर जायची सवय असते मोकळ्यामध्ये, आणि तिथे एकदमच शहरामध्ये कुठं बाहेर जाणं, संडासला बसणं, आंघोळ करणं हे मुश्किलच होतं. खूपच त्रास होत होता. कारण आमचे म्हणजे मुली शिकलेल्या नाही किंवा बाया शिकलेल्या नसत्यात. त्यानं कुठं जायचं, काय जायचं, शहरामध्ये ते पैसे देऊनच सगळं काही होतं. संडासला जायचं पैसे द्यायचं, लघवीला जायचं पैसे द्यायचं, आंघोळीला जायचं पैसे द्यायचं, सगळं पैशावरच होतं. आपल्या इथं सगळं म्हणजे फुकटच, मोकळ्यामध्ये जायची सवय. खूप त्रास होत होता तिथं. असं मोर्चामध्ये गेलो बी तरी खूप त्रास बघावं लागायचं. असं सगळी कामं मी स्वतः मोर्चामध्ये गेल्यानंतर म्हणजे आमच्या लोकांच्या किंवा बाई मुली वगैरे असायच्या, मी माझ्या जबाबदारीने ते मी हे करायची. आणि सगळं हे संडासला घेऊन जाणं, कुठे आंघोळीला जायचं असेल, काही अडचणी असल्या, कोणी म्हणजे आजारी पडलं तर दवाखान्यात घेऊन जाणं, सोबत राहणं, हे मी सगळं स्वतःहूनच म्हणजे सोबत असायची बा. मोठ्या मोठ्या बिल्डिंगा, मोठ्या मोठ्या गाड्या आणि हे सगळं, आणि म्हणजे आवाजमुळे आपण सगळे इथं शांततामध्ये राहायची सवय. तिकडे एकदम आवाजमुळे किंवा एकदमच जास्त लोक किंवा एकदमच जास्त गाड्या जाताना पाहणं, मग असं नजर हे होऊन जाते बा. घाबरट म्हणजे घाबरून मग भीती वाटायला लागते की एकदम काय बा, कधी जायचं किंवा किती दिवस इथं थांबावं लागेल असं वाटायचं. नेहमी त्यांना समजवणं, आपण लवकरच जाऊ बा परत गावी, आणि असं करून करून ट्रेन में भीड़ भड़ाके में बैठने को मिलता था, क्या होता था? इतका त्रास व्हायचा. तिथं कधी संडास मध्ये बसून जावं लागायचं आम्ही, तर कधी उभं, कधी पाय सुजून जायचे आमचे. रेल्वेमध्ये बसून जायचं नंतर जागाच भेटायची नाही ना, जबरदस्ती घुसायचं, बसायचं. मग बायांना बसवायचं व्यवस्थित, किंवा कुठं टीसीचा त्रास, कुठं रस्त्यामध्ये उतरून द्यायचे. शिकलेला असला तर मग परत त्या दुसऱ्या रेल्वेमध्ये बसून जातो, नाही तर नाही शिकलेला राहणार तर मग तो कुठे हरवून जाणार. असे करतात. आमचे 2 लोक बी आमचे रेल्वेच्या याच्यामुळेच हरवलेले आहेत, ते अजूनपर्यंत सापडले. खूपच त्रास होतो रेल्वेमध्ये पिण्याच्या पाण्यापासून. मी तर दिल्लीला म्हणजे 6-7 वेळा गेली मी.
अतिक्रमणचं जे हे होतं म्हणजे रिटायर जज वगैरे होते त्यांचं ते सुनावणी होती तेव्हा पण गेली मी. मोर्चामध्येच 3-4 वेळा गेले असेल मी. मुंबईला पण गेले 6-7 वेळा. मोर्चेमध्येच मंत्रालयामध्ये असं मोर्चा असतो तेव्हा गेलो आम्ही. भोपाल वगैरह. भोपाळला पण गेलो 2 वेळा. जेव्हा जे सुप्रीम कोर्टाने दळणाची उंची वाढवली होती तेव्हा आम्ही हे इथं गेलो होतो. इंदोरला पण गेलो होतो, भोपाळला पण गेलो. आणि हे नर्मदा कंट्रोल अथॉरिटीच्या ऑफिसला गेलो होतो तिकडं पण. म्हणजे आमची जे जुन्या गावाला आमची लोक अजून पण आहे, पुनर्वसन झालं नाही हे सांगण्यासाठी गेलो होतो. अजून घोषित व्हायची माणसं बाकी आहे, सज्ञान मुलं बाकी आहे वगैरे. तुम्ही कुठं कसं काय तुम्ही तुमच्या रेखाला पूर्ण पुनर्वसन झालं असं का म्हणून दाखवतात बा. और फिर क्या हुआ? मग नंतर आलो. मग राहिलो नंतरचं मला काही आठवत नाही, पण परत घरी राहिले मी तेव्हा 3-4 वर्षाच्या कालावधीमध्ये असतानाच. मोर्चा कुठे मीटिंग राहिली काय येणं जाणं मी पूर्णकालीन तर नव्हतीच, परंतु मी त्याच्या व्यतिरिक्त मी घरचं काम बी करायची, कारण घरी असल्यामुळे घरचं काम पण करावं लागायचं. आई वडिलांना मदत करून लागते. आणि काही मीटिंग राहिली मोर्चा राहिली तर जायचं. नंतर मग 99 साली एकदम धरणाचं पाणी आलं आमच्याकडे, फुगवटा, हे सरदार सरोवरचं फुगवटा आला तेव्हा. सत्याग्रह तर आधीपासूनच चालायचं आमचं तिकडं डोमखेडीला, पण असं अधून तेव्हा आमच्याकडे पाणी आलं नव्हतं एकदमच. मग 98-99ला ह्या धरणाचं फुगवट्याचं पाणी येऊन गेल्यानंतर घाबरून गेले, हे बघा आपल्याकडे बी येऊन गेलं काय अमुक डोक. मग 99 साली मग तिथं सत्याग्रही चाललं, 98-99 साली. मग तिथले डोमखेडीचं काही खालचा भाग डुबून गेला एकदम. धरणाच्या पाणीमुळे खूप त्रास झाला. हे झालं, गाई वासरांना त्रास व्हायला लागला, माणसांना पाणी प्यायला त्रास होऊ लागला. पाणीच नदीचं पाणी घेता यायचं नाही, त्याच्यामुळे बकऱ्या मरायच्या, गायी फसून मरायच्या, माणसांना मुश्किल, सगळ्याच गोष्टीमुळे मुश्किल होऊन गेलं मग तिथं तेव्हापासून धरणाच्या याच्यामुळे. मी काय तर पूर्ण वेळ तर देऊ शकत नव्हती, पण आम्ही असं सत्याग्रह चालत असतानाच आम्ही असं पूर्ण गावच्या मुली ठरवून घ्यायचं की प्रत्येक गावच्या मुली एक तुकडीने असं यायच्या सत्याग्रहावरती. मग आपण तर इथले असल्यामुळे आपण रोजच जायला पाहिजे बा, कोणी 5-5, 4-4 मुली असं. मग आम्ही एकीकडून मग असं 5-5, 6-6 मुली ठरवून द्यायचं आम्ही की रोज आपण सत्याग्रहावरती जायला पाहिजे बा 5-5 मुली. मग 5-5 मुलींची तुकड्या करून द्यायचं आम्ही. तिथले बाहेरचे लोक येतात, सत्याग्रहावर काय चालतं ते रोजच्याच. मग संध्याकाळी येऊन पण सांगायचे त्या पोरी, आमच्या टायमाला हे झालं ते झालं. मग आमची मीटिंग पण राहते आठवड्यातून. असं कोणी मध्ये गॅप सोडून दिला मुलींनी, म्हणजे ही तुकडी नाही गेली बा आज, मग परत मीटिंग घ्यायचं, का बरं तुम्ही गेलो नाही, मग पुढची तुकडी जायची बा, असं ठरवायचं. काही दिवस असं बचत गटाचं पण काम केलं, पण नंतर काय आम्ही खातं वगैरे उघडलं नाही. त्याच्याप्रमाणेच असं तुकड्या बनवून मग मुलींना समजवून हे करायला पाहिजे बा आपण असं. तर तो बहुत लोग आते थे. हो यायचे ना. तिथं हे बोलजडाया उल्या पाटील यांचं घर होतं शेजारीच. त्यांच्या शेतामध्ये आपले सत्याग्रहाचे 2 घरं पण होती तिथं. आणि ते शेजारी ते बोलजडाया त्यांच्या घरामध्ये असं व्यवस्था. फिर ये 98-99 में मग हे कि पानी आया तो क्या हुआ, जरा बताओ ना. तुम कहाँ थी, कैसे आया पानी, क्या हुआ? तेव्हा मग खूप हे धरणाचं पाणी आलं अचानक. तर मग एकदम घाबरून गेले. हे बा तेव्हा लोकांना वाटत नव्हतं की आपल्याकडे पाणी येईल, मनी बिलीलाच राहील, हे काय थोडंच बांधलं जाईल, आपल्याकडे एवढ्या दूर कसं काय येणार असं वाटायचं आमच्या लोकांना, किंवा आम्हाला पण वाटायचं. असं सांगून राहिले बा ताई असं वाटायचं तेव्हा, नाही बा इतक्या दूर कसं काय येणार असं वाटायचं. पण अचानक एकदम फुगवट्याचं पाणी येऊन गेलं, एकदम गाढ साचून गेला. त्याच्यामध्ये गाई बैलांना त्रास व्हायला लागला पाणी प्यायला, माणसांना पिण्याच्या पाण्यासाठी त्रास व्हायला लागला. तेव्हा एकदम हे वाटलं की नाही बा असं
खूपच परिस्थिती झाली, खूप त्रास झाला तेव्हा. काही गाडामध्ये फसून माणसं पण मेली, गायी पण मेल्या, बकऱ्या पण मेल्या. खूप त्रास झाला. त्याच्यामध्येच आमचे एक आंदोलनाची कार्यकर्ता सुद्धा नर्मदेच्या गाडाच्या पाण्यामध्ये फसून मृत्यू झाला तिचा, शोभा वाघ म्हणून. आता सरकारने एवढं हे एवढं विनाशकारी धरण बांधून मग आमच्या लोकांचं खूपच हे केलं, बेघर करून टाकलं. आमच्या ज्या जुन्या पिढ्यानपिढी झाडं, मोठी मोठी झाडं होती, शेती होती, ती सगळी डुबवली. हे असतानाच नंतर मग 2-4 वर्ष घरी असतानाच मग हे आंदोलनाचं, सत्याग्रहाचं काम होत असताना अधूनमधून, तेव्हाच मग नंतर चला बा परत अजून पंचायतची निवडणूक आली त्या टायमाला, सत्याग्रहाच्याच टायमाला. तेव्हा कदाचित स्त्री राखीव असावी असं माहिती पडलं. मग एकदम हे वाटलं, नाही बा आता मुलींना सुद्धा अधिकार आहे, बाईंना सुद्धा. आधी माणसांनाच होते, आधी सरपंच माणूसच असायचे जास्तीत जास्त. मग आता मुलींना सुद्धा अधिकार आहे, बायांना सुद्धा अधिकार आहे असं कळलं. सत्याग्रहावरतीच कळलं हे सगळं. मग आपलं बी कोणीतरी पोरगी किंवा बाईंनी हे करायला पाहिजे बा, उभं राहायला पाहिजे बा असं म्हणून मग इलेक्शनचं हे झालं. तेव्हा मग काकांनी मला खोटं बोलून दडगावला आणलं. चला बा आपण काहीतरी प्रयत्न करू. कसे हे केशव काकांनी, चला बा आपण सगळे तुझे कागदपत्र घेऊन घे आणि काही नोकरी बिकरीचं काही हे बघू बा असं म्हणून आणलं त्यांनी. मग फॉर्म भरायला लावून दिलं मला पंचायतचा. 2001 मध्ये. मग एकदमच फॉर्म भरायला लावून दिला. म्हटलं कसला फॉर्म भरायला लावून राहिले मला. मग नाही म्हणे, हे ग्रामपंचायतची निवडणूक आली म्हणे आणि आता मुलींना जास्त अधिकार आहे म्हणे, तर आता भरून टाक म्हणे. म्हटलं मला तर एकदम हे घाबरून गेली मी एकदम, कस काय सरपंच मेंबर बनायचं म्हटलं. तर तुम्ही तर सांगायचे काहीतरी फॉर्म भरून म्हणे नोकरीसाठी, काहीतरी असं तसं सांगायचे म्हणून आली म्हटलं मी. मग एकदम सगळ्यांचे फॉर्म भरायला लावून दिले. मग मी स्वतः बाकीच्या मेंबरांचे पण मीच फॉर्म भरून दिले. मग आमच्या 2 वार्डामध्ये 4 सीट आम्ही बिनविरोध आलो. 13 मेंबर होते, त्याच्यापैकी 4 सीट आम्ही बिनविरोध आलो. सरदार वसावे, बाजा वसावे, वेस्ता पावरा आणि मी 4 सीट बिनविरोध. बाकी वार्डामध्ये मतदान झालं. मग मतदान झाल्यानंतर मग स्त्री राखीवची जागा निघाली, म्हणजे लेडीजची जागा होती. मग लेडीज सरपंच बनायला पाहिजे. त्याच्यामध्ये निवडून आलेल्यांपैकी आम्ही 4 लेडीज होत्या. 4 पैकी शिकलेली मीच होती. बाकी दूसरी 3 कहाँ से थी? एक कुंभरीची होती आणि एक रोशमाडची, मी आणि एक शेलगद्याची होती, सायदीबाई म्हणून. मग चला आता मेंबर तर निवडले, पण सरपंच कोणाला बनवायला पाहिजे. मग नंतर मग सगळ्या मेंबरांना बोलवून एक दिवशी बसलो आम्ही सत्याग्रहावरती, सरपंच कोणाला बनवायला पाहिजे असं तसं. मग त्यांच्यापैकी 4 लेडीजपैकी शिकलेली मीच होती, पण काहींची इच्छा नव्हती, पार्टीबाजी होती. आपले तर नाही, पण बाकीचे मग पार्टीचे माणसं असल्यामुळे ग्रामपंचायतमध्ये सुद्धा राजकारण चालतं. त्याच्यामध्ये काही राजकारणाचं हे दृष्टिकोनातून हे ते मला म्हणजे सरपंच बनू द्यायचं नाही असं त्यांचा उद्देश होता. पण आपलं आंदोलनचं आणि गाववाल्यांचं, काकांचा पुढाकार आणि मेधाताईंच्या पुढाकारामुळे गीता सरपंच बनायला पाहिजे बा असं ताईंच्या मनात वाटायचं. पण बाकीच्यांची इच्छा नव्हती की ही पोरगी सरपंच झाली तर मग शिकलेले आहे, हे बोलेल बा, मग बाकीच्या मेंबरांना बोलू देणार नाही किंवा पुढचं काय ते आपल्याला मिळणार नाही, हे बाकीचे पुढारी लोक पण म्हणायचे. मग मला सरपंच बनायची इच्छा नव्हती. मग अचानक निवडणूक जवळ येऊन गेली, मतदान सरपंचची.
मग विरोध पार्टीवाल्यांचं खेचाखेची होती ते ग्रामपंचायतची, त्याच्या परिस्थितीमध्ये मग चला बा दुसऱ्यांचा फॉर्म भरला, मग दुसऱ्या बाईचा, मग त्यांच्या सहीचा, मग आमचा एक मेंबर आला अठ्ठीचा, म्हणे चला मग घेऊन जातो म्हणे, असं म्हणून घेऊन गेला त्यांचा मेंबरला. मग गीताला सरपंच बनवणार तर मी माझा मेंबर देईल, नाही तर नाही देणार, असं ठरलं. मग टाइम संपल्यानंतर काहीच इलाज होत नाही ना, मग डायरेक्ट मग सगळे पार्टीवाले म्हणायला लागले की चला गीताला बिनविरोध करून टाकायचं. मग तेव्हा बिनविरोध सरपंच, सगळ्यांनी मला बिनविरोध म्हणून सरपंच निवडून आणलं. आणि डेप्युटी सरपंच मग ते निवडलं, मतदान झालं, गुप्त मतदान. गण्या वसावे अठ्ठीचा हा उपसरपंच होता आणि सरपंच म्हणून मला निवडून आणलं. तो ये पंचायत का चुनाव मतलब कितने गांव की ये पंचायत? हे 20 गावांची पंचायत आहे, खूप दूर दूरची गाव आहे. तुमने कहा कि तुमको नहीं बनना था सरपंच, क्या कारण? कारण माझी इच्छा नव्हती ना सरपंच बनायची, कारण मला खूप भीती वाटायची. एवढी मोठी जबाबदारी, एकदम 20 गावाची जबाबदारी. सरपंच तर माणूसच असू शकतो, बाई कस काय असू शकणार. परत अजून मी मुलगी आहे बा, मला किती त्रास होईल किंवा मला लोक काय बोलतील, मी सरपंच झाल्यानंतर एक मुलगी सरपंच आहे असं म्हणतील, किंवा माझ्याकडे वेगळ्या नजरेने बघतील किंवा मला त्रास देतील, असं मला स्वतःला वाटायचं. कारण मी मुलगी आहे, मला एकटीला फिरावं लागणार, लोकांची कामं करावी लागणार, असं मला भीती होती. म्हणून मी खूप घाबरायची, म्हणून मला नको पाहिजे होतं. मग एकदमच हे बिनविरोध सरपंच निवडून आणल्यानंतर मला खूप, पण नंतर निवडून आल्यानंतर मला असं वाटायला लागलं, सत्याग्रहावर गेलो आम्ही तेव्हा, तिथंच मग तिथंच हे ताईंनी मला शिकवलं, सरकारी भाषा अशी शिकायची, तशी शिकायची, ग्रामसभा अशी आणायची, बोलवायची, ग्रामसभेमध्ये असं बोलायचं, सरपंचाचा अधिकार असतो, सरपंचानी बोलायला पाहिजे, सगळं शिकवलं. सांगितल्यानंतर मला समजायला लागलं की हे सगळं सरपंचानेच म्हणजे एवढं एवढं अधिकार सरपंचाला आहे. मग तसं करता करता मग मला स्वतःला असं वाटलं की मी 5 वर्षे कसं काढेल मी. मग सरपंच असतानाच मला परत अजून पंचायत समिती सदस्य म्हणून परत निवडून आणलं मला. तेव्हा बी माझी इच्छा नव्हती, कारण मी जेमतेम मी हे सरपंचची पद काढून राहिली, बाबा मला खूप त्रास होईल असं मला स्वतःला वाटायचं ना. तर तसं असतानाच परत अजून लोकांनी नाव सुचवून दिलं आपल्या आंदोलनचं, हे लोकांनी वगैरे सगळे ग्रामस्थ वगैरे, आपलं तालुक्याच्या ठिकाणी अजून आपलं पण कोणीतरी असायला पाहिजे, तालुक्यावर काय चालतं काय नसतं काय असतं ते सगळं असायला पाहिजे आपलं पण मेंबर. परत अजून पंचायत समिती सदस्य म्हणून मला निवडून आणलं, निवडणूक लागली. परत आपल्याच आंदोलनामुळे मला सगळे हे सपोर्ट मिळाला. आंदोलनवाल्यांनी खूप मदत केली, आपल्या आंदोलनाचीच गाव असल्यामुळे ताईंचं सगळं हे पुढाकार, ताईंची प्रेरणा, सगळं त्यांच्यामुळेच मला हे सगळं अनुभव आणि बोलणं चालणं. माझ्यात काहीच हिंमत नव्हती, मी उभी राहून नाव सुद्धा सांगू शकत नव्हती. आता मी बोलू शकते, काम करू शकते. शासनाने जे दिलेले अधिकार आहे ते मी लोकांपर्यंत पोहोचू शकते, योजना सांगू शकते, मी योजनांची माहिती सांगू शकते, योजनेतूनच शासनाचा पैसा कसा वापरायचा हे मी माझ्या म्हणजे याच्या लेवलप्रमाणे मी कामं सुद्धा केलेली आहे. विहिरींची कामं माझ्याकडून जेवढं करता आलं तेवढं मी केलेलं आहे. मी म्हणजे त्याच्यामध्ये आपली काही 20 गावामध्ये डूब क्षेत्राची गावं येतात, 20 पैकी 12 गावं डूब क्षेत्रामध्ये येतात. 12 गावामध्ये काही सरकार कोणत्याही योजनेचं काम देत नाही, खास म्हणजे पिण्याची व्यवस्था नाही की काही रोजगार नाही की काहीच नाही देत, कारण डूब क्षेत्र आहे बा असं म्हणून. मग त्याच्यामध्ये विरोध होता आपला, कारण का म्हणून नाही द्यायला पाहिजे, घरपट्टी देतो, वसुली करतो आपण, सगळं सरकारला देतो आपण, तर आपला का अधिकार नको. जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत शासनाचा योजना पण पाहिजे बा आपल्याला. मग काहीच नाही दिल्या ग्रामपंचायत अंतर्गत योजना, तर नेहमी आमचा विरोध केला मी, म्हणजे द्यायला पाहिजे बा यांना पण. शासनांना वेळोवेळी मी पत्र देत राहिली, म्हणजे पंचायत समितीपर्यंत मी माझ्या लेवलप्रमाणे जेवढं मला करता आलं तेवढं मी पत्र अर्ज फाटे वगैरे करत राहिले. मी या गावांना हे मिळायला पाहिजे, त्या गावांना ते. पण त्याच्यामुळे
काही फरक तर नाही पडला. आम्ही पंचायत ठराव बी केला आम्ही आमच्या अमुक अमुक डूब क्षेत्रामध्ये अमुक अमुक हे मिळायला पाहिजे. आमच्या लोकांचं इतके अमुक त्रास होतो डमुक त्रास होतो. ठराव करून मी एक प्रत मी तालुका पंचायतवर देत होती. एक प्रत मी ग्रामीण विकास मंत्रालयाला सुद्धा पाठवायची मी. तसं करून करून मग तरी काहीच कामं डूब क्षेत्राच्या गावांना नाही मिळाले. आपले आंदोलन हे सगळं पुढाकार घेऊन ताईंच्या पुढाकाराने उलट जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन उपोषण धरणं धरून हे करून मग कामं केली उलट. पण पंचायत अंतर्गत किंवा तालुक्याच्या ठिकाणून तर डूब क्षेत्रामध्ये कामच नाही देत. बाकी गावांना मिळतात पण बाकी गाव बुडीता येतात बा म्हणून दिलेच नाही काम. आता पण काही आहे त्यांना सुद्धा मग एक तर पुनर्वसन पण नाही आणि योजनेचा लाभ पण नाही असं होऊन गेलं आहे तिथे परिस्थिती. एवढी सगळी जबाबदारीने कामं करावी लागायची. खूप त्रास बी व्हायचा आणि वरून काही काही म्हणजे बाई माणूस काम करते बा असं त्रास तो होतच. कारण माणसाचा आणि बाई म्हटल्यानंतर बाईकडे वेगळी नजरेने बघतात लोक. आपण किती बी कामं केली तरी मग म्हणजे बाईनी कामं नको करायला पाहिजे असं लोकांच्या माणसांच्या मनात वाटतं. पण मी कधी कमीपणा नाही दाखवला. मी माझ्यापर्यंत कडून जितकं करता आलं तितकं मी केलं. मी पायी फिरून पण केलं. मी माझ्याकडून जितकं रात्री बेरात्री सगळे म्हणजे तिकडची आपली गाव आहे पण वरची गावांना वगैरे फिरायचं आम्ही. कोणी अधिकारी जात असेल त्यांना घेऊन जायचं. मग मी हे सगळं याच्यामध्ये ग्रामपंचायतमध्ये विहिरीची कामं केली आहे. काही म्हणजे असे संडासची कामं पण बांधकाम केलेले आहे कुठं कुठं. म्हणजे सगळ्या 20 गावामध्ये तर नाही देऊ शकत मी. एकदाच वर्षातून कमी निधी येते त्यामुळे एखाद्या गावाला संडास दिला तर मग दुसऱ्या गावाला अंगणवाडी बांधकाम किंवा शाळा बांधकाम किंवा विहिरीचं काम वगैरे असं. किंवा एखाद्या गावाला मग हे फायर डिपार्टमेंटकडून मग दगडाची बांध वगैरे असं खड्ड्याचं हे वगैरे असं रोजगार उपलब्ध करून द्या. मी दर आठवड्याला बघून घ्यायची मी हिशोबदा वसुली किती झाली. कामं वगैरे करायची असतील बांधकामाची तर मग दर म्हणजे माझ्या डायरीमध्ये बी लिहून घ्यायची. इतके पैसे याला दिले त्यात तितके पैसे शिल्लक आहे सगळं मी माझ्या हिशोबात ठेवायची. ग्रामसेवकचा हिशोब तर असतात पण माझ्या माहितीसाठी मी माझा हिशोब अलग ठेवायची. म्हणजे मला फसवणूक नको व्हायला पाहिजे त्यांच्याकडून असं. हे सगळं 5 वर्ष मी सरपंच म्हणून होती. 2001 ते 2000 म्हणजे 5 पर्यंत. तुम्हारे गांव में भी डूब आई होगी? डूब तर आमचे 2003 2-3 मध्ये झाले असे. 2003 मध्ये डूब आली होती. तेव्हापासून एकदम म्हणजे वरती शेती तर आमची 99 मध्येच डुबून गेली आणि 99 मध्ये पूर्ण डुबून गेली खालची शेती. आणि घराच्या तिथं मग एकदम थोडं वरती होतं घर तिथं मग 2-3 मध्येच मग 4 मध्ये तर आमचं पुनर्वसन झालं तिथून. म्हणजे पूर्ण म्हणजे कायमच पाणी होतं तिथं. घरामध्ये पाणी येऊन गेलो. मी पण तिथंच होती घरी आणि रात्रीमध्येच पाणी आलं ना ते एकदमच हे थोडं थोडं इथपर्यंत येईल असं आम्हाला सुद्धा वाटत नव्हतं. आमच्यापेक्षा खाली घरं होती ते सगळे ते कायम केशव काका यांची माधव भाऊ यांचे सगळ्यांची घरं डुबून गेली. आमचं थोडं वरती होतं तर आमचं इथपर्यंत नाही येणार बस आम्हाला बी वाटायचं. पण आमचं बी घरापर्यंत सगळं आजूबाजूला पाणी येऊन गेलं. मग घराचे हे लाकडं वगैरे हे खाली जायला लागली. मग एकदमच हे मग आमचं 1 वर्ष आम्ही तरी पाण्यामधून नाही उचलणार घर आमचं म्हणून आम्ही नाही उचललं. मग नर्मदा विकास आणि मग उचलून घ्या सुरक्षित स्थळी काढा अमुक डमुक. कारण आम्ही सज्ञान मुलं पण बाकी आहे ना घोषित व्हायची. आज पण आम्हाला अजून जमीन नाही मिळाली आल्यानंतर. तिथून मग जबरदस्तीच घर काढायला लावून दिलं. तिथं जाऊन तुम्हाला डिक्लेअर करे सरकार अमुक डमुक म्हणून सांगून दिलं. आजपर्यंत आम्हाला तिथून आमच्या नावावर घरं पण आहे. ती घरं पण आणली आणि घरपोच पावत्या पण आहे आमच्या इथं. हो माझं पण आहे माझ्या बहिणीचं पण आहे भाऊचं पण आहे. घर पोचलो म्हणून पावत्या पण आहे
फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या, पण इथं घर प्लॉट बी नाही, शेती पण नाही मिळाली, घोषितच नाही केलं ना. आता आम्ही आमच्या जुन्या गावी राहिलो असतो तर पण तिथं राहिलो असतं आमचा म्हणजे जी शेती तर आमची डुबून गेली, पण आता आधार नाही दुसरा. इथं वडिलांना जमीन मिळाली 5 एकरमध्ये, एवढे सगळे भाऊ बहीण, आम्ही काय करणार. आम्ही तर खातेदाराच्या मुली म्हणून दावा केलेला आहे. आमच्या नावावर स्वतःचं घर आहे, आम्ही वरच्यापासून घरपट्टी भरतो. मग त्यांचं घर प्लॉट द्यायला पाहिजे तो खातेदारला मुलीला दिया नाही. आम्हाला. बाकीच्यांना दिलं पण आम्ही अजून आम्हाला घोषितच नाही केलं गेलं अजून. आता मी तर सरपंच आहे, मी तर स्वतः मी सगळ्यांना मी लोकांना ओळखते म्हणून प्रमाणपत्र दिलेलं आहे. माझ्या दाखल्यावरती लोकांना घोषित केलं सरकारने आणि मला स्वतःला वंचित ठेवलं. क्यों ऐसा हुआ? काय माहिती, आता सरकारला बी वाटायला पाहिजे. मी किती वेळा तक्रार केली, अर्जी फाटी केली, तर माझा विचार करायला पाहिजे. किंवा माझ्यासारखे भरपूर अजून सज्ञान मुलं बाकी आहेत, त्यांचाही विचार करायला पाहिजे. म्हणजे मी त्यांना ओळखते बा, हा स्थानिक आहे बा, अमुक डमुक मी दाखले दिलेले, त्यांना घोषित केलं. माझ्यावर भरोसा होता म्हणून शासनाने घोषित केलं ना त्यांना, तर मला स्वतःला वंचित ठेवून दिलं. क्या कारण क्या देते? हा तेच ना, कारण ते शासनाने सांगायला पाहिजे आता काय म्हणून, का म्हणून असं. ये तो बात, तो अब क्या सोच रहे हो, क्या करना? आता काय करणार, आता दावा चालू आहे माझा, पुन्हा एकदा परत अजून दावा करून बघते. तो तो इधर 2004 में आए, फिर क्या किया तुम, क्या कर रही हो, क्या? मग आता मी तर सध्या इथं आई वडील वगैरे येऊन गेले, मी सध्या दडगावलाच असते. मग कारण पंचायत समिती मेंबर असल्यामुळे मला तिकडंच आई वडील इकडे जरी येऊन गेले असतील तरी तिथल्या लोकांचं काम वगैरे बघावं लागतं, म्हणून मी तिकडे दडगावलाच रूम घेऊन राहते. तर त्याच्यामध्ये माझी 2 पंचायती आहेत, छापरी आणि रोशमाळ खुर्दाची. 29 गावं येतात त्याच्यामध्ये. तिथं दडगावलाच असते कारण आई वडील सगळे इकडे येऊन गेले, गावचे लोक. मग तिथं तर हे आहे गावचे लोक, पण माझं घर बी तर स्वतः इथं येऊन गेलं. जे माझं राहतं घर होतं ना, माझ्या नावाचं घर होतं, ते दावा चालू आहे म्हणून मी इकडे आणलं. शिफ्टिंग वगैरे झाली माझ्या घराची. तो मग दड़गांव तिथं में कहाँ रहते? दडगावला तिथं रूमवर राहते. मग तो वो खर्चा वगैरह वो इसमें तो कुछ क्या कैसे करते हो? नाही परवडत म्हणून मी आता चालू म्हणजे पावसाळ्यापूर्वी इथं येऊन गेले. कारण अधूनमधून असं तिथं लोकांना काही अडचण आहे क्योंकि ते इसमें तो तनख्वाह वनखा तो नाही भेटत त्याच्यामध्ये. फक्त मानधन भेटतो 500 रुपये, तो मीटिंग भत्ता वगैरे. तो पंचायत समिति सदस्य को रहना खाना पीना किराया भाड़ा कहीं नहीं, काहीच नाही, पगार काहीच नाही. फक्त 500 रुपये मीटिंग भत्ता भेटतो. त्याच्यामध्ये मग फक्त आपल्या लोकांची कामं करायची, काय अडचण असेल काय तर मग लोकांना करून द्यायचं. कठीणच. तो भविष्य क्या सोच रही हो तुम, क्या आगे? आता काय नाही, आता हे पंचायत समितीचे 5 वर्ष तर मग निघून जातील. आता नंतर आता घोषित पण नाही आहे. आता पुढं कसं जगायचं हेच प्रश्न आहे आता. कारण अघोषित असल्यामुळे काहीच करू शकत नाही. आता नोकऱ्या पण भेटत नाही. नोकरी सुद्धा मिळायला पाहिजे शिकलेल्या अघोषित पोरांना, किंवा नोकरी नाही तर जमीन तर ती हक्काची आहे. नोकरी मिळून सुद्धा जमीन मिळायला पाहिजे, द्यायला पाहिजे सरकारने. तर मग नोकरी शिकलेल्या पोरांना नोकरी पण द्यायला पाहिजे आणि जमीन पण द्यायला पाहिजे. अघोषित पोरांना घोषित करायला पाहिजे, नाही तर अघोषित पोरं मरून जाणार. बेरोजगारी वाढेल, चोरी करायला लागतील, दुसरं काय करणार, आत्महत्या करतील घोषित नाही केलं तर. जगणं मुश्किल आहे. तिकडे जुन्या गावाला तर मग डोंगरामध्ये खेळून तरी अतिक्रमणाची शेती करत होते, राहत होते. इथं काय करणार, इथं कुठे अतिक्रमणाची जमीन. इथं तर सगळ्याची खात्याची जमीन राहणार. जे डिक्लेअर आहे ते त्यांच्या हक्काची जमीन हे कसून हे करतील, पेरणी करून. मग ज्यांची नसणार तो काय करणार. एका वडिलांना आता 5-6 मुलं राहणार, तर मग 5 एकर जमिनीमध्ये नाही राहू शकत ना ते.
आमच्यामध्ये तर लग्न झाल्यानंतर तो मुलगा अलगच राहतो, तो हिस्साच मागतो. तो कारण तो खातेदाराचा मुलगा असल्यामुळे त्याला मिळायलाच पाहिजे. जगायचं कसं हेच पंचायत तर मग आता संपलं समजून घ्या. पंचायत समितीचं आता 5 वर्ष पूर्ण होतील पुढच्या जून मध्ये. तो फिर से पंचायत का चुनाव नाही, क्या कारण पैसे लागतात. आता नवीन हे बनायचं असेल तर आता पैशाशिवाय काम होत नाही. आपल्याकडे तेवढा पैसा बी नाही आहे. आपण तर जुन्या गावी होतो, मग आपल्याला तिथं पैसा बिगर पैशाने निवडून आणलं आपल्या लोकांनी मला. इथं इथं तर मग आपण एकदम नवीनच आला आहे. सगळ्या लोकांची मग अलग अलग गावचे लोक, मग त्यांना तर पैसेच हे घेतील. इकडचे स्थानिक लोक आधीपासून त्यांना तर सवय आहे. आपल्याकडे तेवढं नाही. आपल्या गावचे लोक तर आपल्याला मत देतील, पण इकडं दुसरे बाकीचे लोक पैशाशिवाय कामच नाही करणार. कोणी ओळखत नसेल आपल्याला, आपण काहीतरी काम केलं पाहिजे त्यांच्यासाठी. असं मग अडचणीमध्ये सापडतो माणूस. मग पुढे कसं जायचं किंवा जगायचं कसं, सगळीचकडे चुकतं. इथं जे पुनर्वसनमध्ये आलेले आहे, म्हणजे आणलं गेलं, आई वडील किंवा भाऊ जे घोषित झालेले खातेदार आहे त्यांच्यासोबत आणलं गेलं, ते सुद्धा अघोषित आहे. त्यांचं केव्हा होईल काय होईल असं करून करून मग वेळ चालला गेला. केव्हा त्यांना निकाली काढण्यात आलं. परत आम्ही पुन्हा पुन्हा प्रयत्न केला. मग आम्हाला परत अजून सुनावणीला बोलवा आणि आमचा विचार करा, असं नाही. दरवेळेस आम्ही करतच राहतो, तरी पण घोषित केलं जात नाही. तुमको और कुछ कहना है? तुम एक बार धुलिया जेल में गई थी, उसके बाद कहाँ? हा, दुसऱ्यांदा पण धुळ्यालाच गेलो होतो. तेव्हा नंदुरबारला लाठीचार्ज वगैरे झालं होतं. तेव्हा म्हणजे नंदुरबारला सुरुवातीला नवीन जिल्हा झाला होता, तेव्हा लाठीचार्ज झाला होता तिथं पण. तेव्हा पण धुळ्याला जेलमध्ये नेलं होतं आम्हाला. तेव्हा 3 दिवस ताई आम्ही सगळेच होतो. धुळ्यालाच गेलो आम्ही. मी स्वतः धुळ्यालाच 4 एक वेळा धुळ्यालाच गेली मी. जेव्हा डोमखेडीला सत्याग्रह चालत होता तेव्हा जबरदस्ती सत्याग्रहावरून उचलून आणलं. तेव्हा 14 दिवस होता आम्ही जेलमध्ये. 200च्या आसपास असतील. तेव्हा सत्याग्रहावरती जेवढे होते तेवढे सगळ्यांना आणलं होतं. तुमको और कुछ बात कहनी है, कुछ रखना है? बस. माझ्याकडून जेवढं आठवलं तेवढं आहे. काय आई वडिलांनी शिकवलं, आणि आई वडिलांनी शिकवलं नसतं तर मी स्वतःची पुढे गेली नसती. आणि आमच्यामध्ये खरं म्हणजे मुलीला जास्त शिकवत नाही. मुलींना आमच्यासारख्या वडिलांनी 3 बहिणींना शिकवलं, मुलगी असून सुद्धा. आणि आम्ही इतके पुढे आलो. दुसऱ्यांच्या प्रेरणा मिळाल्या, ताईंसारख्या, केशव काकांसारख्या, केवलसिंग भाऊंसारख्या आई वडिलांच्या. त्यांच्यातूनच मी स्वतः इथपर्यंत आले आणि बोलू शकते. माझ्यापर्यंत जितकं हे करता येईल तितकं करू शकते. त्यात काहीच अनुभव मिळाला नसता तर आम्ही आज तसंच राहिलो असतो. ते मनिबेलीपर्यंत जेव्हा आपल्या आंदोलनाची माणसं आहे त्यांनी सगळ्यांनी मी खूप प्रेमाने शाळा शिकली. कारण मी त्यांची मुरलीधर काकांची पोरगी आहे असं लोकांना वाटायचं. मग सगळ्यांनी मला प्रेमाने कुठे बी भेटली मला हक्काने पैसे द्यायचे. कोणाला काय अडचण असेल तर नेहमी मला पूर्ण बादल ते मणिबेरीपर्यंत सगळे जे ओळखीचे माणसं आपली मेन प्रतिनिधी असतात ते सगळे ओळखायचे. हा बा मुरलीधर भाऊची पोरगी आहे. मग मी खूप प्रेमाने शिकलेले आहे. मला सगळ्यांनी प्रेम दिलेलं आहे नर्मदा काठच्या लोकांनी. आंदोलनात गीताची वेळोवेळी ओळख, नर्मदा घाटीत आदिवासी क्षेत्रामध्ये पहिली शिकलेली मुलगी या नात्याने जिकडे तिकडे तिचे स्वागत करणं, ओळख करणं. आणि ही गीता बेंगलोरपर्यंत जाऊन आलेली आहे. तिने आपल्या मुलाखतीत काय सांगितलं काय मला माहीत नाही, पण आजची दूर दूर प्रवास तिने केलेला आहे.
आजपर्यंत. ये इतनी लड़ाई हुई, इतना मार खा, इतना जेल गए, और इतना मुद्दा उठा भी, और तो भी इतने तुम लोग रह कैसे गए? क्या मतलब, मुझे ऐसा लगता है कि कैसे रह गए इतना अघोषित, और ये मुद्दे कैसे रह गए? आता ते आम्ही तर जुन्या गावालाच होतात, म्हणजे 2004 मध्ये आमचं पुनर्वसन झालं. हे सगळ्यांचंच झालं पाहिजे या दृष्टिकोनातूनच आम्ही पुनर्वसन नाही घेतलं. कारण असं विचारते आहे की इतके ग्रामपंचायतमध्ये सगळे मुद्दे पास करून ही अघोषितासारखा प्रश्न कसं सुटून गेला? घोषित काय झाले नाही? नाही, हा तर प्रश्नच आहे. कारण वेळोवेळी आम्ही हा मुद्दा सुद्धा आम्ही ग्रामपंचायतच्या याच्यातून ठराव करून दिलेला आहे. पण आता जे माझ्याकडून होतं ते सांगायचं वगैरे, किंवा घोषित व्हायला पाहिजे, ओळखीचे माणसं आहे म्हणून मी प्रमाणपत्र दिले, त्या लोकांना तर घोषित केलं गेलं. पण माझा मुद्दा मात्र माझा विचार कोणी केला नाही, कारण शासनाने सुद्धा केला नाही. कारण माझी जबाबदारी, शासनाची जबाबदारी शासन माझ्याकडून करून घेतली, पण त्यांची जबाबदारी मला अपात्र ठेवून दिलं गेलं. म्हणजे त्यांची जबाबदारी का टास्क फोर्स बना, दाऊद कमेटी बना, कुर्डूकर बना, तो भी इतने कैसे छूट गए? क्या कारण? हे तर हा मुद्दा तर वेळोवेळी आम्ही घेतोच, तरी सुद्धा हा मुद्दा अपुराच ठेवला. कारण वयाच्या दृष्टिकोनातून, कारण वय महत्वाचं. कारण पूर्वीपासून आमच्या जन्मनोंदी होतच नव्हत्या ना. आधीपासून जन्मनोंदी झाली असतात तर वेळेवर आमचं वय राहिलं असतं, आम्ही वयाचा दाखला देऊ शकलो असतो, खरं वय. कारण जसं मी माझ्या याच्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे, कारण 10 वर्षाचा मुलगा जरी असला तरी आम्ही अंदाजे वय टाकतो, कारण पहिलीमध्ये ठेवायचं. 12-15 वर्ष जरी असलं तरी पहिलीमध्ये, कारण वयच नसतो ना, नाव म्हणजे वयाचाच दाखला नसतो. मग तो मुलगा 5वीला गेला तर एकदम मोठा होऊन जातो. त्याच्यामुळेच आमचं वयामुळेच हे राहिलं. मग आता सांगायला गेलो तर आमचं तोंडी कोणी ऐकत नाही ना. आता माझ्यासारखं ठीक आहे, मी जर माझं वय जास्त असलं तरी मी आता 10-11 वर्षाची असेल आणि मला पहिली टाकलं गेलं असेल तर माझं 77 आहे, कमीच दिसणार. कारण माझं जर वेळेवर 7 वर्षांनी माझं नोंद केली गेली असती, 7 वर्षात मला शाळेत ठेवलं गेलं असतं तर माझे 2-4 वर्ष वाचले असते, तर माझं वय कदाचित बसलं असतं. आता ते माझं जे मूळ वय होतं, खरं वय होतं ते राहिलं असतं तर माझं वय बसलं असतं. आता कमी होऊन गेलं ते. आता मी अशासारखे अनेक पुरावे आहे. माझ्यासारखे भरपूर मुले राहिलेले आहे अघोषित, याच्यामुळेच, वयामुळेच. तर त्यांचा विचार करायला पाहिजे. अनेकांचा विचार केला गेला तसाच आमचाही सुद्धा विचार करायला पाहिजे.